बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? बाळांनो, मी आज तुमच्यासाठी ना लय फायद्याचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तुम्ही नाव वाचून ओळखलंच असं. बाळांनो, गोधड्या कोणाला आवडत नाहीत? पूर्वी रगा नव्हत्या, चादरी नव्हत्या, तर आपण गोधड्याच वापरायचो ना. गोधडीला आहे ना मायाची उभ असती, म्हणून मला आहे ना गोधडी लय आवडती. काय आपली कोणत्या सीजन मध्ये चलती, त्यामुळे मी तुम्हाला आहे ना घरगुती साडीची गोधडी शिवून दाखवणार आहे. तर मी का नाही मशीनवर नाही शिवणार, हातानेच शिवून दाखवणार आहे. मी ना आता एक 6 वारी साडी घेतलेली, त्याची तुम्हाला मी गोधडी शिवून दाखवणार आहे. माझ्याकडे ना जास्त वेळ नाही ना, म्हणून मी छोटीच गोधडी शिवणार आहे. आणि तुम्हाला मोठी शिवायची असते ना बाळांनो, तुम्ही 9 वारी साडी घ्यायची, मग चांगले मोठ्या गोधड्या होत्या. आता ही पाय या साडीची ना मी 4 पदरी घडी घातलेली. हे बघा, गोधडी शिवायला आहे ना असा दोरा वापरायचा, मशीनचा दोरा नाही वापरायचा. बारीक असतो ते दोरा आणि गोधडीचा एकदम जाड असतो. आता हे ना सुई मध्ये दोरा वावलाय आणि आता आहे ना ह्या काय अशी कडला गाठण मारायची. दोऱ्याला आहे ना अशी दोन्ही टोकाला गाठण नाही मारायची, फक्त एकाच टोकाला मारायची याला. आता मी आहे ना ही साडी 4 पदरी हाताळलेली. आता हे कोपरे पहिल्यांदा शिवून घेऊ. आपण असे टाके टाकायला सुरुवात करू. ना असं साईडनी शिवली गोधडी मग चांगली शिवल्या जाती, अशी हालत नाही. गोधडी शिवताना ना सुती साडी वापरायची, मग गोधडी आहे ना एकदम अशी मऊ चांगली बनते ना. असं मधून सुरुवात करायची गोधडी शिवायला. एवढे बारीक टाके घेताना तेवढी गोधडी उसवत नाही. बाळांनो, सांगा बरं तुम्ही गोधडी कोणाला आवडती? बाळांनो कमेंट करून सांगा आणखीन कोण कोण गोधडी वापरीत. बाळांनो, बाबा जेव्हा सर्व्हिसला होते ना तेव्हा आम्ही श्रीरामपूरला होतो. तर माझी एक मैत्रीण होती, लय चांगली मैत्रीण होती. मग तिने एक शिवली आणि मी बी एक शिवली मशीनवर गोधडी. इतकी भारी दिसायची ना, अशी मस्त कापण्या त्याच्यावर काढल्या होत्या आम्ही. त्यावेळेस गोधडी शिवली ना त्याच्यावर 20 वर्षापूर्वी, तर आता शिवून राहिले परत मी गोधडी. गोधडी ना अशी हात घालून शिवायची, मग चांगली शिवल्या जाती. छोटीच गोधडी आहे ना आपली, हिला काही जास्त हे नाही, मग शिवायची हळूहळू. दोरा संपला ना मग सुई तोडायची ना अशी गाठण मारायची, म्हणजे दोरा निष्ठत नाही. बघा बाळांनो, किती छान झाली आपली गोधडी. आणि मी आहे ना मुद्दाम लहान शिवली, लहान बाळाच्या खाली टाकायला चांगली आहे. अशी आतरायची लहान बाळाच्या खाली, झोपायचं बाळ त्याच्यावर. ही गोधडी छोटी आहे ना, म्हणून मी असे आडवे टाके नाही घातले, म्हणून असेच घातले. ही गोधडी ना बाळांनो 9 वारी साडीची तुम्हाला दाखवते मी. ही गोधडी आहे ना 1.5 पट्टीची आहे. ह्याच्यात आहेत ना बाळांनो काही दोरे भरायचे राहिलेत. बाळांनो, कशी वाटली माझी गोधडी तुम्हाला?
मग बाळांनो, आवडली का माझी गोधडी? चला बरं, आवडली असेल ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. बाळांनो, माझ्यासारखे ना ज्याला लहान लहान बाळ असते ना त्यांनी अशी गोधडी ना नक्की शिवा बाळाच्या खाली टाकायला. आणि तुम्ही गोधडी शिवली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचे ना गोधडीचे फोटो मला पाठवा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. आणि चला आता भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाळांनो, आपल्याकडे आहे ना काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला पण आहे, सोलापुरी कुरकुरीत शेंगदाणा चटणी पण आहे, तरीची लाल मिरची पावडर पण आहे. खास तुमच्यासाठी ना बाळांनो आपण दसऱ्याला 3 नवीन मसाले पण आणले. तर पहिला आहे ना गोडा मसाला, आणि दुसरा मटन मसाला, आणि तिसरा आहे ना चिकन मसाला. आणि आपले मसाले आहेत ना शुद्ध शाकाहारी मसाले आहेत आणि आपले घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. बाळांनो, तुम्हाला माझे मसाले घ्यायचे असले ना तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर फोन करा किंवा मेसेज करा. मग तुम्हाला आहे ना घरपोच मसाले मिळून जाते. आपण आहे ना खेड्यापाड्यात, शहरात आणि पूर्ण भारतात मसाले पाठवतो. एवढंच नाही बाळांनो, आपण भारताच्या बाहेर सुद्धा मसाले पाठवतो. मसाल्याच्या किमतीसाठी आहे ना व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, तुम्हाला आहे ना साऱ्या किमती मिळून जाते.